कोर्सेससाठी ऍडमिशन घेऊन पुढची अभ्यासक्रमातली वाटचाल करत असतात, या सगळ्या अभ्यासक्रमाविषयी अभ्यासक्रमामधल्या काही ठोकताळांविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी एसएनडीटी विद्यापीठाच्या कुलगुरू वसुधा कामत मॅडम आपल्या सोबत आहेत. मॅडम स्वागत आहे तुमचं आयडियन लोकमतमध्ये. आणि तुमच्या मनामध्ये कोर्सेस संदर्भात, ऍडमिशन संदर्भात नाही, ऍडमिशन प्रक्रिया पूर्णपणे सुरू झालेली आहे, त्यामुळे या कोर्सेस संदर्भात तुमच्या मनात काही वेगवेगळे प्रश्न असतील किंवा कोर्सेसला कुठले ऍडमिशन घ्यावी आणि त्या कोर्सेसला ऍडमिशन घेतल्यानंतर आपण विचार करतो की कोर्स पूर्ण झाल्यानंतर मला प्लेसमेंट असेल का, मला जॉब मिळेल का, हे असंख्य प्रश्न आपल्या मनात असतात, जरूर फोन करा. त्यासाठी आमचा फोन नंबर लिहून घ्या. तुमच्या प्रश्नांची आम्ही वाट बघतोय. आमचा नंबर आहे 02266741. तुमच्या प्रश्नांची वाट बघतोय. सावत मॅडम तुमच्या प्रश्नांना उत्तर देतील, तुम्हाला मार्गदर्शन करतील. तर या आजच्या एसएनडीटी आणि महिला विद्यापीठ या विषयाला आपण मॅडमना चर्चेपासून सुरुवात करूया. एसएनडीटीमध्ये मॅडम वेगवेगळे कोर्सेस महिलांसाठी खास करून चालवले जातात. प्रामुख्यानं असे कोणते कोर्सेस आहेत, कोर्सेसची संख्या खूप आहे तुमच्या विद्यापीठात, पण प्रामुख्यानं अशी कोणती नावं सांगता येतील की ज्यात महिलांना ऍडमिशनसाठी खूप संधी आहे? तसं मी एक दोन मिनटं आमच्या विद्यापीठाबद्दल सांगते. श्री दोंडो केशव कर्वे यांनी हे विद्यापीठ 1916 सुरू केलं आणि तेव्हा फक्त 5 विद्यार्थिनी होते आणि आता आमच्याकडे जवळजवळ 75,500 विद्यार्थिनी आहेत आणि या विद्यार्थिनींना अभ्यासात मदत करण्यासाठी म्हणून आमच्याकडे आता 42 पदव्युत्तर विभाग आहेत, जवळजवळ 260 संलग्नित महाविद्यालय आहेत आणि आमच्या 15 कंडक्टेड इन्स्टिट्यूशन्स आहेत आणि या 12 फॅकल्टीजमधून आम्ही अनेक कोर्सेस आमच्या विद्यार्थिनींसाठी आज उपलब्ध करून देतो आणि हे फक्त महिलांसाठी आहेत. कारण आमच्या घटनेप्रमाणे डिग्री आणि पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री PhD हे सर्व आम्हाला फक्त महिलांसाठीच आम्ही उपलब्ध करून देतो. तर अनेक या ज्या फॅकल्टी आहेत, उदाहरणार्थ शिक्षणशास्त्र ही फॅकल्टी आहे, होम सायन्स ही फॅकल्टी आहे, नर्सिंग आहे, मॅनेजमेंट आहे, अशा अनेक फॅकल्टीजमधून कोर्सेस आम्ही उपलब्ध करतो. आता 12वीचा रिझल्ट लागल्यामुळे सगळे ग्रॅज्युएशन लेवलचे कोर्सेस त्यांना ॲडमिशन सुरू झालेले आहेत आणि BA, BCom, BSc, BSc नर्सिंग या सगळ्या कोर्सेसना ऑलरेडी ॲडमिशन सुरू झाले. पण मला जास्त करून असं सांगायचं वाटतं की आमचे मास्टर्स प्रोग्राम जे आहेत सोशल सायन्समध्ये आहेत, एज्युकेशनमध्ये आहेत, आर्ट्समध्ये आहेत, फाईन आर्ट्समध्ये आहेत, तर यांच्या सगळ्यांच्या आता ॲडमिशन सुरू आहेत आणि अशापैकी काही म्हणजे सगळेच कोर्सेस महत्त्वाचे आहेत आणि महत्त्वाचं आहे अशासाठी की आमचा प्रयत्न असा असतो की मुलींनी हे कोर्सेस केल्यानंतर त्यांना ताबडतोब आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी मिळावी. दे इमिजिएटली दे कॅन एंटर इन टू द वर्ल्ड ऑफ वर्क आणि त्यासाठी आमचा प्रयत्न असतो की त्यांना प्रोफेशनल स्किल्स आजच्या ज्या 21व्या शतकाची जी कौशल्य आहेत ती कशी देता येतील यासाठी आमचे पूर्ण कोर्सेस हे गिअरअप केलेले असतात. तर कोर्सेस तुम्ही सांगितले की मास्टर्स कोर्सेस भरपूर आहेत, जर तसं आपण विचार केला मास्टर इन सोशल एज्युकेशन आहे, मास्टर इन एज्युकेशन टेक्नॉलॉजी आहे, काय याचं वेगळे पण तुम्ही सांगाल की याच्यात मी ॲडमिशन घेतली किंवा माझ्या घरच्यांमधल्या तुम्ही एकाने ॲडमिशन घेतली तर पुढे प्लेसमेंटच्या दृष्टीने त्याचा विचार कसा होऊ शकतो? तुम्ही मास्टर ऑफ एज्युकेशन टेक्नॉलॉजी म्हणाल, हा एक अत्यंत युनिक असा कोर्स आहे. अख्ख्या भारतामध्ये इतर कोणतीही युनिव्हर्सिटी मास्टर इन एज्युकेशन टेक्नॉलॉजी विथ कम्प्युटर ॲप्लिकेशन हा कोर्स देते आणि या कोर्सचा युनिकनेस काय आहे की आता सध्या सगळीकडे ई लर्निंग म्हणजे ऑनलाईन लर्निंग, ई कंटेंट डेव्हलपमेंट असे एरियाज खूप आहेत आणि त्याच्यासाठी जे इन्स्ट्रक्शनल डिझायनर्स लागतात त्यासाठी म्हणून आम्ही हा कोर्स सुरू केला आहे आणि मास्टर्स लेवलला या मुलींनी ॲडमिशन घेतल्यानंतर हा 2 वर्षाचा कोर्स आहे आणि शेवटच्या सेमेस्टरमध्ये यांना आम्ही इंटर्नशिपला ई लर्निंग इंडस्ट्रीजमध्ये पाठवतो आणि त्यामुळे त्यांना एकदम फर्स्ट एंड एक्सपिरियन्स मिळतो. कारण या मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये ज्या ई लर्निंग इंडस्ट्रीज आहेत त्यांचे क्लायंट सगळे बाहेर आहेत, अमेरिका, कॅनडा आणि इतर डेव्हलप कंट्रीज, त्याच्यामुळे या मुलींना लगेचच फर्स्ट एंड एक्सपिरियन्स मिळतो. इंटर्नशिप त्यांची पेड इंटर्नशिप असते, म्हणजे मी नेहमी त्यांना म्हणते की तुम्ही फी जेवढी भरता त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला इंटर्नशिपमधून पैसे मिळतात आणि ताबडतोब लगेचच त्यांना नोकऱ्या मिळतात, म्हणजे 100% प्लेसमेंट आहे. तसंच आमचा मास्टर इन स्पेशल एज्युकेशन हा कोर्स आहे, त्याचंही असं 100% प्लेसमेंट आहे. कारण तिथे आमच्याकडे 3 वेगळ्या स्पेशलायझेशन, जसं एक तर मेंटल रिटार्डेशन आहे, दुसरं लर्निंग डिसॅबिलिटी आहे आणि तिसरा व्हिज्युअल इम्पेअरमेंट आहे. तर या प्रकारच्या ज्या डिसॅबिलिटीज आहेत मुलांमध्ये त्यांना कसं शिकवायचं, तर त्याच्यासाठी त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांना कसं शिकवायचं त्याच्यासाठी हा MEDचा कोर्स स्पेशल एज्युकेशन डिपार्टमेंटच्यातर्फे दिला जातो. तसंच सोशल वर्क, तुम्ही म्हणालात असतं की मास्टर इन सोशल वर्क, हा पण एक अत्यंत युनिक असा कोर्स आहे, 2 वर्षाचाच कोर्स आहे, पण इथेही 100% प्लेसमेंट आहे. ताबडतोब मुलींना नोकऱ्या मिळतात. का मिळतात? कारण ज्या पद्धतीने आम्ही त्यांच्याकडनं सोशल वर्कमधलं काम करून घेतो, त्यांच्या व्हिजिट्स अरेंज करतो, त्यांना फर्स्ट हँड एक्सपिरियन्स देतो, जवळजवळ सगळ्याच कोर्सेसमध्ये आम्ही फर्स्ट हँड एक्सपिरियन्स देण्यावरती त्यांना ज्या क्षेत्रामध्ये पुढे काम करायचं आहे त्या क्षेत्राची ओळख करून देण्यावरती आमचा भर असतो.
म्हणजे आता ह्या सगळ्या मास्टर डिग्रीचा आपण विचार जर केला तर त्याची प्रक्रिया ऍडमिशनची कशी असते? म्हणजे मला तिथे एंट्रन्स द्यावी लागते, मला त्या कोर्ससाठी वेगळा काय म्हणजे क्रायटेरिया असतो किंवा वेगळी पर्सेंटेजची मर्यादा असते काय, म्हणजे कशी क्रायटेरिया? आमच्याकडे मास्टर इन आर्ट्स, मास्टर इन फाईन आर्ट्स, म्हणजे त्याच्यामध्ये म्युझिक आलं, त्याच्यामध्ये ड्रॉईंग अँड पेंटिंग आलं, पण आता आम्ही तिथे मास्टर व्हिज्युअल आर्ट्स म्हणून एक वेगळा कोर्स सुरू केला आहे, तसंच बॅचलर व्हिज्युअल आर्ट्स पण आहे, आणि तसंच इतर सोशल सायन्स आहे, ज्योग्राफी, सायकोलॉजी, आय मीन हिस्ट्री, पॉलिटिकल सायन्स, या सोशल सायन्समध्ये पण आम्ही एम ए देतो. तर आता या सगळ्यांच्या ॲडव्हर्टिजमेंट येतीलच, पण आता ॲडमिशन सुरू आहेत कारण आता ग्रॅज्युएशनचा रिझल्ट लागला आहे. आणि या कोर्सेसचं वेगळंपण असं आहे की तुम्ही ज्योग्राफी शिकत असता, तुम्ही हिस्ट्री शिकत असता, पण त्याच्याचबरोबर इतर अनेक गोष्टी की ज्या केवळ हिस्ट्री अँड ज्योग्राफीशी रिलेटेड नाही आहेत, पण तुमच्या 21st century स्केलशी निगडीत आहेत, त्याही मुलींना तिथे शिकता येतात. तर त्याची आता ॲडमिशन प्रोसेस सुरू आहे आणि आमची दोन कॅम्पसेस आहेत, एक चर्चगेट आणि एक पुणे, इथे दोन्हीकडे सोशल सायन्स आर्ट्स आणि मास्टर व्हिज्युअल आर्ट्सचे ॲडमिशन सुरू आहेत. आणि आमचं जे जुहूला कॅम्पस आहे ते सर, तिथे जे आम्ही टेक्नॉलॉजी कॅम्पस म्हणतो, तिथे सगळे मास्टर इन फार्मसी आहे, मास्टर इन स्पेशल एज्युकेशन आहे, मास्टर इन एज्युकेशन टेक्नॉलॉजी आहे, आणि सगळ्यात मोठे डिपार्टमेंट आहे ती मास्टर ऑफ होम सायन्स. होम सायन्समध्ये जेव्हा महर्षीनी युनिव्हर्सिटी सुरू केली त्यावेळेला ह्या गृहविज्ञान हा एक मोठा विषय होता, पण आता त्याच्यामध्ये आम्ही खूप परिवर्तन घडवून आणले, खूप बदल केलेत. होम सायन्सच्या या सगळ्या बदलांविषयी आपण पुढे तो प्रश्न घेऊया. आता आपल्याला ठाण्याहून पहिला फोन होते, नवनाथ बोराडे प्रश्न विचारतात. नवनाथ काय प्रश्न आहे? माझा असा प्रश्न आहे, माझ्या मुलीने बी ए केलं आता कम्प्लीट. बी ए कम्प्लीट केलं तर तिला कुठलं कोर्स योग्य असेल? प्रश्न करला तुमचा. बी ए केल्यानंतर जनरली असं लोकांना वाटतं की आपण आता एम ए करायला पाहिजे. बरोबर, बी ए ज्या विषयात केलं त्याच्यामध्ये एम ए करता येतच, पण आता उदाहरणार्थ मी जो एज्युकेशन टेक्नॉलॉजी हा कोर्स म्हटलं तर त्याच्या ॲडमिशनसाठी एज्युकेशन टेक्नॉलॉजीचं ग्रॅज्युएट असण्याची आवश्यकता नाही. एनी ग्रॅज्युएट विथ 50% मार्क्स कॅन अप्लाय. त्याच्यामुळे असे जे कोर्सेस आहेत की ज्याच्यामध्ये बेसिक डिग्री ही ग्रॅज्युएशनची आहे आणि मग पुढे त्यांना जाऊन इतर कोर्सेस करता येतात. जसं बी एड आहे, आता बी एडच्या ॲडमिशन झाल्यात, पण अदरवाईज बी एड स्पेशल एज्युकेशन बी एच्या नंतर करण्याचा हा कोर्स आहे. तर अशा कोर्सेसवर त्यांनी ॲडमिशन त्या घेऊ शकतात, फक्त त्यांचं पर्सेंटेज किती आहे त्याच्यावरती ॲडमिशन अवलंबून राहील. म्हणजे आता स्पेशल एज्युकेशन किंवा एज्युकेशन टेक्नॉलॉजी किंवा होम सायन्समध्ये आता मास्टर्स प्रोग्राम, तर तुम्ही म्हणाल तसं यांना सगळ्यांना एंट्रन्स टेस्ट आहेत. अच्छा. तर मग त्यांच्या विषयातला अभ्यास प्लस मेंटल ॲबिलिटी प्लस इंग्लिश, कारण हे कोर्सेस इंग्लिशमधून चालतात, तर इंग्लिशमध्ये थोडंसं प्रभुत्व असायला पाहिजे. तर आणि मग नंतर काही कोर्सेसमध्ये इंटरव्ह्यूज आहेत, तर या सगळ्यांना तोंडीची तयारी पाहिजे. पुण्याला आमचा जो मास्टर होम सायन्स कोर्स आहे तो पण अत्यंत युनिक असा आहे, म्हणजे तिथे मीडिया फॉर चिल्ड्रेन, म्हणजे कम्युनिकेशन मीडिया फॉर चिल्ड्रेन, फक्त मुलांच्या कम्युनिकेशन मीडिया, म्हणजे मुलांसाठीची पुस्तकं, मुलांसाठीचे फिल्म, मुलांसाठीचे ऑडिओ प्रोग्राम, त्याच्यामध्ये या मुलींना आम्ही मास्टर डिग्री देतो. दिस इज ऑल्सो व्हेरी युनिक कोर्स. त्याच्यात काय वेगळे पण राहण्याचा तुमचा प्रयत्न, म्हणजे होम सायन्स मधून असं चाइल्ड एज्युकेशन आपण मुलांना शिकवण्यासाठीचा एक वेगळा अभ्यासक्रमच असं आपण गृहित करतो, काय त्याचं वेगळं शिक्षणाचं महत्व आहे? कारण इथे मुंबईला आमच्याकडे जो मास्टर इन कम्युनिकेशन आम्ही देतो तो जनरली फिल्म आणि टेलिव्हिजन आणि रेडिओ याच्या संबंधात आहे, म्हणजे दे एम ॲट अदर्स ॲज वेल ॲज चिल्ड्रन. कोणासाठी हे कम्युनिकेशन? पुण्याला जो आम्ही मास्टर्स प्रोग्राम देतो तो फक्त म्हणजे ज्या मुलींना आम्ही असं शिकवतो की मुलांना कुठल्या पुस्तकांमध्ये इंटरेस्ट असतो, मग त्यांच्यासाठी पुस्तकं कशी लिहायची, त्यांच्यासाठी फिल्म्स कशा करायच्या, त्यांच्यासाठी ऑडिओ प्रोग्राम्स कसे करायचे, कारण तिथे क्लायंटच एकदम स्पेसिफिक. तर त्यानुसार त्याला त्या अभ्यासक्रमाचा घेऊन आहे. आपल्याला पुढचा रायगडहून प्रश्न आहे, जितेंद्र शेख प्रश्न विचार. जितेंद्र काय प्रश्न आहे? सर मी असं विचारतोय, मॅडम आमच्या बाजूला आला तेव्हा पहिले वसुधे मॅडमचा आभारी आहे मी, की माझा फार आनंद झालेला आहे आपल्या आपल्या आमच्या घराच्या बाजूला राहायचे सर मॅडम आपण. आणि मॅडम दुसरं असं आहे की तुम्ही आपण प्युअरला जे आता कॉलेज काढणार आहात तर आपल्यासाठी आपल्या मुलीला कुठला कुठला कोर्स आहे आपल्याकडे? फार छान प्रश्न विचारला आहे, कारण मी तुम्हाला म्हटलं आमची तीन कॅम्पसेस आहेत, पण आता आमचं चौथं कॅम्पस सुरू झालेलं आहे. UGCची जे स्कीम आहे मॉडेल कॉलेज, हे मॉडेल कॉलेज ज्या तालुक्यांमध्ये मुलींचं शिक्षणाचं प्रमाण कमी आहे अशा ठिकाणी त्यांनी हे कॉलेज काढायची परवानगी दिली, आणि आम्ही SNDT युनिव्हर्सिटीने श्रीवर्धन तालुका त्याच्यासाठी निवडला आहे, आणि श्रीवर्धन तालुक्यामध्ये हे मॉडेल कॉलेज सुरू होत आहे.
आणि आता त्याच्यामध्ये आम्ही आता यावर्षी सुरू करणार असल्यामुळे फक्त तीनच नवीन कोर्सेस आम्ही सुरू केले. एक BMS मास्टर ऑफ मॅनेजमेंट स्टडीज, सॉरी बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीज, BCA कम्प्युटर ॲप्लिकेशन आणि BCOM. अशा तीन कोर्सेसचे ॲडमिशन आता चालू आहेत श्रीवर्धनला. आणि त्याच्यासाठी तुमच्या जवळच्या न्यूजपेपरमध्ये पण आम्ही हे केलं, ॲडव्हर्टिजमेंट दिली आहे. आणि आम्हाला त्या एरियामध्ये श्रीवर्धन आहे, मसळ आहे, दिव्याघर आहे, या जवळच्या मुलींनी तिथे प्रवेश घ्यावा अशी आमची इच्छा आहे. आणि हे मॉडेल कॉलेज खरोखरच मॉडेल कॉलेज करायची इच्छा आहे. आणि तिथे केवळ या तीन कोर्सेस सुरू करून आम्ही थांबणार नाही आहोत, तर तिथे त्या एरियामध्ये कुठले कोर्सेस करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे उदाहरणार्थ तिथे फिशरी आहे, तर शुड वी स्टार्ट फिशरीज कोर्सेस देयर, इकॉनॉमी फिशरी इकॉनॉमिक्स आहे, नंतर मास्टर इन फिशरीज आहे, बॅचलर इन फिशरीज, असं नवीन कोर्सेस तुमचा विचार जरूर करत आहे. बरोबर. आता पुढचा मुंबईहून प्रश्न, जयश्री चिलवन प्रश्न विचारतो. जयश्री काय प्रश्न आहे? हा, मी ग्रॅज्युएट आहे, तर स्किल बेसिस वरती मला कोणते कोणते कोर्स करता येतील? ग्रॅज्युएट कुठल्या विषयामध्ये करायचं? ग्रॅज्युएशन कुठल्या विषयात झालं? BA मध्ये. BA ग्रॅज्युएट. हा, मी मगाशी म्हटलं तसं की BA च्या नंतर BA समजा सोशॉलॉजी मध्ये असेल तर मग MA सोशॉलॉजी करायला चालतं. BA सायकॉलॉजी मध्ये असेल तर MA सायकॉलॉजी करता येतं. पण आमच्याकडे गायडन्स अँड काउन्सिलिंग असंही डिपार्टमेंट आहे, आणि त्या डिपार्टमेंटमध्ये आम्ही शॉर्ट टर्म प्रोग्राम्सही करतो. म्हणजे जर मास्टर्स प्रोग्राम करायला पाहिजे हा एकच अल्टरनेटिव्ह नाही आपल्यासमोर. आमच्या युनिव्हर्सिटीतर्फे अडल्ट अँड कंटिन्युइंग एज्युकेशन डिपार्टमेंटतर्फे अनेक डिप्लोमा लेवल आम्ही कोर्सेस करतो. आणि त्याच्यामध्ये उदाहरणार्थ एक ECCA आहे, अर्ली चाइल्डहूड केअर एज्युकेशन, म्हणजे अगदी छोट्या मुलांना कसं शिकवायचं. तर अशा प्रकारचे जे डिप्लोमा लेवलचे कोर्सेस आहेत, काही एक वर्षाचे डिप्लोमा आहेत, काही पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा, म्हणजे तुम्ही आता ग्रॅज्युएशन केलं त्याच्यामुळे आफ्टर ग्रॅज्युएशन असो यू कॅन गो इन फॉर PG डिप्लोमा. उदाहरणार्थ आता एज्युकेशन मॅनेजमेंटचा PG डिप्लोमा आहे. तर असे जे डिप्लोमा आहेत की जे आफ्टर ग्रॅज्युएशन करता येतील, अडल्ट एज्युकेशनमधला डिप्लोमा, तर असे करायला तुम्हाला आवडतील. आणि मुंबईलाच आहात आपण, त्यामुळे SNDT युनिव्हर्सिटीचं चर्चगेट कॅम्पस आहे, तिथे डिपार्टमेंट ऑफ अडल्ट अँड कंटिन्युइंग अँड एक्सटेन्शन वर्क हे डिपार्टमेंट आहे, तिथेही आपण भेट दिली किंवा आमच्या वेबसाईटवरती आपण हे कोर्सेस पाहू शकतो. पण केवळ BA झालंय म्हणून MAच गेलं पाहिजे असं असं आपण आज विचार करू नये. लायब्ररी सायन्स आहे BA च्या नंतर. जसं मी म्हटलं BA ला ऍडमिशन्स, पण BA च्या सेंट्रलाइज ऍडमिशन्स असतात. पण तसं BLIB सायन्स आहे, म्हणजे बॅचलर ऑफ लायब्ररी सायन्स. तुम्हाला जर लायब्ररी सायन्स मध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही त्या एंट्रन्स निवडू शकतो. आपल्याला पुण्यावरून पुढचा प्रश्न आहे, प्रिया तर्फे प्रश्न विचारते. प्रिया काय प्रश्न आहे? आणि तुम्हालाही अजून या चर्चेत सहभागी व्हायचं असेल तर आमचा फोन नंबर तुमच्याकडे आहे, जरूर प्रश्न विचारा. कोर्सेस बद्दलची अधिकाधिक माहिती विचारण्यासाठी आमचा नंबर लिहून घ्या.